हॅलो, हाय, नमस्ते. मी रेश्मा, तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या या मराठी ब्लॉगिंग चॅनलमध्ये. हॉलमध्येही बऱ्यापैकी बाहेरजांचा आवाज वगैरे असतो, त्याच्यामुळे मला इथं बरं पडतं बोलणं, म्हणून मी इथंच हा पण व्हिडिओ, हा जे शूट आहे ते इथंच करत आहे. तर ठीक आहे, वीकली आणि मंथली क्लिनिंग पार्ट 1 झाला, पार्ट 2 झाला आणि आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी पार्ट 3. तुमच्याकडून जर का काही क्लिनिंगच्या ॲक्टिव्हिटी मिस होत असतील तर हे व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच हेल्पफुल ठरतील. आणि जर माझ्याकडून काही चुकत असेल, माझ्या क्लिनिंगचं जे काही तुम्हाला मी एक्सप्लेन करताना जर काही राहत असेल, मिस होत असेल, तर तसंही मला कमेंट करून सांगा. आजचा पार्ट 3 तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आत्ता येणारे जे काही सण असतील, दिवाळी म्हणा, गौरी गणपती म्हणा, तर अशा वेळेला जी साफसफाई आपण करतोच त्यातही तुम्हाला हा उपयोगी पडेल. आय होप तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुमच्या फॅमिली किंवा फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर नक्कीच करा. तर चला स्टार्ट करते मी आजचा पार्ट 3. तर तिसऱ्या पार्टमधली ही पहिली गोष्ट की कांदे, बटाटे आणि लसूण हवेशीर जागेमध्ये पूर्ण एक दिवस ठेवावेत. कमीत कमी हे 10 दिवसातून एकदा करावं, जमल्यास तर प्रत्येक आठवड्यातून एकदा किंवा सुट्टीच्या दिवशी. जर तुम्ही वर्किंग वुमन असाल तर सुट्टीच्या दिवशी हे काढून ठेवा बाहेर. लसणामधले जे वाळलेले लसूण असतात ते काढून टाकायचे. आणि इथं मी बाथरूमची टाईल्स साफ करत आहे. जेव्हा कधीही तुम्ही बाथरूम आणि टॉयलेट साफ करता तर ते आंघोळीच्या आधीच करावं. तर इथं मी मगामध्ये आपले व्हील पावडर घेतलेली आहे आणि लिक्विड विम सोप घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून मी स्पंजनं सगळी टाईल्स पुसून घेतलेली आहे. इथं नळ ही साफ करत आहे मी, वरती साफ करत आहे म्हणून तसं रेग्युलरच नळ साफ केले जातात हे डेलीमध्ये. तशाच घरातल्या ज्या चेअर वगैरे असतात तर त्याही कमीत कमी महिन्यातून एकदा साफ करा. आणि हे बाथरूमच्या ज्या वरच्या टाईल्स असतात त्याही महिन्यातून एकदा साफ केल्या तरी चालतील. ह्या ज्या खुर्च्यांचे कोपरे असतात पायांपासले, तिथंही सगळी धूळ बसलेली असते, त्यामुळे सगळ्या चेअर्स महिन्यातून एकदा स्वच्छ केल्या तर धूळ वगैरे राहत नाही घरात आणि झुरळं होत नाहीत. आणि ही टाईल्स मी आता पाण्यानं धुवून घेतली आहे. बघा किती चक्क असं शुभ्र व्यवस्थित छान असं बाथरूम दिसत आहे. आणि खालची टाईल्स मी तुम्हाला दाखवत नाही कारण की ते मी वेगळ्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. काय प्रॉब्लेम आहे ते तुमच्याशी शेअर करेल. आपण ज्या साबण ठेवतो रॅकमध्ये ते रॅकसुद्धा आपण महिन्यातून एकदा क्लीन करावेत. किंवा जर तुम्हाला टाईम भेटत असेल तर एक साबण संपल्यानंतर दुसरा साबणाच्या वेळेला ते स्वच्छ करून घ्यावं. इथे आहे झाडू, तर झाडूसुद्धा महिन्यातून एकदा स्वच्छ करावा. हल्ली असे नायलॉनचे झाडू मिळतात त्याच्यामुळे ते धुतले तरी काय होत नाही. ही सुपलीसुद्धा आपण महिन्यातून एकदा साफ करावी. झाडूला वरती होल असतो दांड्याला, त्या दांड्याला तुम्ही काहीही बांधून वर टांगला तरी त्यातून सगळं पाणी नितळून जाईल. असा होता हा आजचा ब्लॉग. आणि आजच्या ज्या टिप्स मी तुम्हाला दिले ह्या क्लिनिंगच्या की मंथली ह्या कराव्यात, तर नक्कीच तुम्ही फॉलो कराल. हा झाडू आपण मीसुद्धा पावडर टाकून, म्हणजे विम पावडर टाकूनच स्वच्छ घासलेला आहे. सगळी धूळ वगैरे निघून जाते आणि आपण डेली किचनमध्ये वापरतो त्यामुळे हा महिन्यातून एकदा नक्कीच धुवावा. स्वच्छ होतो आणि 2 ते 3 तासामध्ये उभा ठेवला की सुकून जातो. उभा ठेवायचा म्हणजे वरती कशाला तरी बांधून ठेवायचा 2-3 तास. सगळं